नमस्कार मित्रांनो. इच्छा असली की मार्ग निघतोच. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील विठ्ठलाचे नांदूर या गावातील आकाश बापूर राऊत या तरुण पशुपालकाने आपल्या घराच्या समोरील जागेत फक्त 2 झाडांच्या सावलीमध्ये आणि लोकल साहित्य वापरून फक्त 5,000 रुपयामध्ये गोठा तयार केला आहे. अतिशय सुंदर असा मुक्त संचार गोठा या पशुपालकाने तयार केला आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय लोकल साहित्य वापरून आणि शेडनेट वापरून त्याने कंपाऊंड केलेलं आहे. त्याचबरोबर जे आतमध्ये 2-3 झाडं आहे त्याची सावली झालेली आहे. लोकली जे प्लॅस्टिकचे ड्रम असतात ते कापून त्याच्यापासून गव्हाण केले आणि मित्रांनो सगळ्यात सुंदर फुटक्या आणि वापरात नसलेल्या पाण्याच्या टाकीचा वापर करून आपल्या जनावरांना 24 तास पाणी उपलब्ध राहील अशी सोय केलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय कमी खर्चामध्ये आपण आपल्या जनावरांना मुक्त संचार गोठा करू शकतो.